आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. अंकित म्हणतोय तेच करावं लागेल का मला? नाही, ती मुलगी सुंदरी सुखी व्हावी असं मला वाटत असेल तर मला हेच करावं लागेल. मॅडम मला माफ करा, मला मान्य आहे की मी आदित्य सरांच्या सांगण्यावरून मॅडमला औषध देत होतो जेणेकरून त्यांची मेमरी परत येऊ नये म्हणून. अनु परत आली आहे आणि तिची मेमरी परत आल्यावर ती तुम्ही तिला सावी बद्दल सगळं सांगणार आहात. एकदा का सावीनं अनुला आई म्हणून स्वीकारलं म्हणजे सुंदरी आणि धनंजय लग्न करायला मोकळे. नाही नाही, सुंदरीच्या घरच्यांनी किती केलंय माझ्यासाठी, मी फक्त त्यांचा फायदा घेते. मला आता सुंदरीसाठी करायला हवं, त्यांच्या उपकारांची परतफेड मी करणार. मॅडम, अनु मॅडम, अहो आज लवकर उठलात, काय झालं? तुमची तब्येत ठीक नाहीये का? डोळे सुजलेले दिसतात. नाही ग, नाही, बरी आहे मी. नाही ते तुमच्या गोळ्या वगैरे पण घेऊन आले होते आणि काल रात्री तुम्हाला बोलायचं होतं आणि आपलं बोलणं झालं नाही. परत मी ऑफिसला गेले तर बोलायला जमणार नाही म्हणून आले होते. काय बोलायचं होतं? हो म्हणजे बोलायचं होतं, म्हणजे बोलायचं आहे. बोला ना मग. सुंदरी, तू माझ्यासाठी खरंच खूप केलंयस का? म्हणजे आधी मला शोधण्यासाठी दिवसाची रात्र केलीस, अंकितच्या विरोधात जाऊन तू माझ्यासोबत उभी राहिलीस, त्या साहेबाला गजाआड केलं, या घरात मला सुखरूप आणलंस, माझी आणि माझ्या मुलीची भेट घडवलीस. तिने मला ओळखलं नाही पण तू घडवलीस. हा बरोबर आहे मॅडम, हे माझं कर्तव्य होतं म्हणून मी केलं. पण तुम्ही आता हे सगळं का बोलतात? कारण हीच फॅक्ट आहे, जे आहे ते आहे ना. नक्की काय बोलायचं होतं तुम्हाला? सुंदरी, म्हणजे तू असं ठरवलंयस ना की जोपर्यंत माझी मेमरी परत येत नाही तोपर्यंत तू सावीला खरं काही सांगणार नाहीयेस. हो, कारण हेच बरोबर आहे आणि आपण जर असं नाही केलं तर खूप मोठी रिस्क आहे. आणि तुम्ही काळजी नका करू, आपण लवकरात लवकर तुमची ट्रीटमेंट चालू करू म्हणजे तुमची मेमरी परत नाही आली तर. मॅडम तुम्ही असं नेगेटिव्ह का बोलताय? कारण मला या प्रश्नाचं उत्तर हवंय की जर का माझी मेमरी परत नाही आली तर सावीला आपण खरं काय ते कधीच सांगणार नाही आहोत का? असं नाहीये, पण नेमकं तुम्हाला काय बोलायचंय? मला मेमरी परत येण्याची वाट बघायची नाहीये, आली तर आली नाही तर नाही. मी एक निर्णय घेतलाय. कोणता? आजपासून मी तुमच्या सगळ्यांपासून लांब जाऊ. अंकित म्हणजे तुमच्यासाठी जो आदित्य, त्याच्याबरोबर संसार थाटायचाय सावीला सोबत घेऊन. मी, माझा नवरा आणि आमची मुलगी. तुम्ही काय बोलताय? आदित्य सोबत संसार करणार तुम्ही? काल तर सगळ्यांसमोर उघड पडलं ना की तो माणूस किती नालायक आहे. तर शक्यच नाहीये. असेल, आदित्य म्हणून तो माझ्याशी वाईट वागला असेल, पण अंकित म्हणून तो पहिले काही दिवस माझ्याशी चांगला वागलाय. जेव्हा मी त्याच्यापासून पळून जायचा निर्णय घेतला तेव्हा तो माझ्याशी वाईट वागायला लागला. त्याच्या या बारीक सारीक गोष्टींकडे मी दुर्लक्ष करून त्याच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. आणि हा निर्णय ऐकल्यावर त्याला आनंदच होईल. तो माझ्याशी चांगलं वागायला लागेल, सावी आमच्या सोबत असेल, सावी बघेल ना तिचा बाबा माझ्याशी कसा वागतो, ती माझ्याशी चांगलं वागायला लागेल, आम्ही सगळे एकत्र आनंदात राहू. हो
हो पण मॅडम तुम्हाला कळत कसं नाहीये, त्याचं तुमच्यावरती प्रेम नाहीये, त्याला फक्त आणि फक्त तुमची मालकी हवे बास, आणि विकृत माणूस आहे तो। तुम्हाला कळतंय का, तुमची मेमरी परत यावी म्हणून तो ट्रीटमेंट घेतो, तुम्ही बरं होऊ नये म्हणून तो ट्रीटमेंट घेतो। जाओ बिना सुंदरी, पुन्हा माझ्या नवऱ्याबद्दल असं काही बोललीस तर मी खपवून घेणार नाही। तर काय बोलताय तुम्ही, तुम्ही मला सांगा हे सगळं तुम्ही कोणाच्या दबावाखाली करताय का? त्या आदित्यने हे सगळं करायला सांगितलंय का? ठीक आहे, मी आत्ता जाऊन त्याला। एक मिनिट थांब, का मी असं करेन? मला स्वतःचे विचार नाहीयेत, माझी मेमरी गेली पण बुद्धी आहे ना। हा निर्णय मी पूर्ण शुद्धीत राहून घेतलाय। मला माझ्या नवऱ्याबरोबर आणि मुलीबरोबर संसार करायचाय, तुमच्या सगळ्यांपासून वेगळं राहून नव्याने आयुष्य सुरू करायचंय, आमचं तिघांचं जग निर्माण करायचंय। तुम्हाला ते आवडो किंवा न आवडो, मला कोणी रोकू शकत नाही। अहो पण मॅडम तुम्ही, ठीक आहे मी तुम्हाला अडवणार नाही, पण मग सावीचं काय, तिला हे सगळं कसं सांगणार आहे? काय आणू मॅडम, तसं असेल तर तिला इथेच राहू दे ना। अहो हे कसं शक्य आहे? अहो अनु मॅडम, सावी आदित्यपासून लांब जाऊ शकत नाही, तुम्हाला माहिती आहे ना। आणि जरी तुम्ही सावीला घेऊन गेला तर तिला तिथे तुम्ही काही सांगितलं आणि पुन्हा तिला काही त्रास झाला तर तिला या सगळ्याचा मोठा धक्का बसला तर तुम्ही तिचा विचार का नाही करत आहात? मी तिची खरी आई आहे हे तू विसरलीस का? किती दिवस ती सख्या आईपासून लांब राहणार आहे आणि ही सगळी कारणं शोधून काढतीयस का? असं तर नाही ना तुला सावी सोडवत नाहीये? नाही असं काही नाहीये, बरोबर आहे, मी तिची खरी आई नाहीये ना। ठीक आहे, सावी बाबतीत कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे, पण मला स्वतःला सावीपासून तोडण्यासाठी थोडा वेळ द्या, कारण मला माहिती आहे एवढ्या लवकर सावी तुमच्याकडे येणार नाही। तुम्ही तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा, एकमेकींमधलं अंतर कमी करण्याचा प्रयत्न करा, आणि मी फक्त एवढंच सांगेन की ती तुम्हाला आपलं म्हणेपर्यंत मला थांबू द्या, नंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य। ठीक आहे, चालेल। मामी, मी काय म्हणते, आपल्या कालच्या बोलण्याचा अनुला वाईट तर नसं ना वाटलं? काय बोललो आपण? हेच की तिला जर सगळं आठवलं तर सगळं काही नीट होईल, म्हणजे तिला असं तर नसं ना वाटत की आपली सुरू लग्नाला तयार होत नाही, कारण साबीची आणि अनुची जबाबदारी तिच्यावर आहे आणि हे जे काही सगळं घडतंय त्याला ती स्वतःला तर जबाबदार समजत नसेल ना? नाही ग, आणि असं कुठं म्हटलं आपण की तुझ्यामुळे सरूचं लग्न होत नाही म्हणून? आणि हे बघ, आला राग तर येऊ दे, आपण नंतर समजावून सांगू की तिला। मालती, आई, कृष्णा भाऊजी, सगळ्यांनी प्लीज लवकर या। सरू, अगं सगळ्यांना हाक मारून का घेतलेस? काय झालं सुंदरी, त्याने परत काय केलं का? थांब कृष्ण, सुंदरी कशासाठी बोलवलं सगळ्यांना? अनु मॅडमने एक निर्णय घेतलाय आणि मला असं वाटतं की तो निर्णय तुम्हा सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे।
काय निर्णय घेतला हिने? अनु मॅडम ना आपल्या सोबत इथे राहायचं नाही. अगं बाई, राहायचं नाही म्हणजे ती कुठं जाणार आहे आणि ह्या अशा अवस्थेत एकटी कशी जाणार? आई थांब, मला आधी बोलू दे. त्यांना इथून एकटं जायचं नाही, त्यांना त्यांच्या नवऱ्याला आणि मुलीला घेऊन जायचं आणि त्यांच्यासोबत संसार थाटायचा. त्यांची मेमरी परत नेण्याची वाट बघता पुढच्या 2 दिवसात लवकरात लवकर. खरंच खरंच तू असा निर्णय घेतलास? तू तयार आहेस आदित्यवर राहायला? हो. अनु, काही प्रॉब्लेम आहे का? खरंच सांग अनु, हा त्रास देतो का तुला? कशाला त्रास देईल तो मला? उलट खरं सांगू का, त्याचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे मला आता कळत आहे. 10 वर्ष त्याने माझी खूप काळजी घेतली हो. सरे, खरं आहे हे? हो. याला म्हणतात शहाणपण. माणसानं वाईटातही चांगलं व्हावं. मान्य आहे आदित्य चुकला, प्रश्नच नाही. पण त्याची चांगली बाजू कोणी पाहिलीच नाही कधी. अनु, तू फार चांगला निर्णय घेतलायस बघ. अनुला माझं खरं प्रेम कळलंय. अनु, आजपर्यंत आपल्यामध्ये भांडणं व्हावीत, आपण एकमेकांपासून लांब जावं म्हणून खूप लोकांनी प्रयत्न केले, पण शेवटी खरं प्रेम कधीच हरत नाही, कायम जिंकतो. अनु, तू हा निर्णय घेऊन माझ्यावर उपकारच केलेस. अगं, माझ्या या उतार वयात माझी सून, माझा मुलगा आणि नात यांचे 4 दिवस चांगले बघायला मिळतील मला. आणि तू काळजी नको करूस, मी सगळं काही करेन तुमचं. फक्त तुम्ही एकत्र राहा ग. काही झालं तर एकमेकांचा हात सोडू नका. अनु, आम्हाला पण लय आनंद वाटतोय ग. तुझ्या ह्या निर्णयाने सगळेच आनंदी झालेत ग. आणि आता सगळं सुरळीत होणार आहे असा मला विश्वास वाटायला लागलाय बघ. होय अनु, तुझा हा निर्णय आवडला आम्हाला. आता बघ कसे सगळे प्रश्न सुटतील. ठीक आहे अनु, ऐक ना माझं. मी सगळी बॅग पॅक करतो, आपण निघू इकडे. नाही, इतक्यात नाही. का आता काय अडचण आहे? सुंदरी, हे बघ प्लीज, तू आता काही बोलू नकोस. आणि मॅडम, तुम्ही जो निर्णय घेतला ना तो आम्हाला मान्य. तुमच्या या निर्णयामुळे जर तुमचं कुटुंब एकत्र येणार असेल तर आम्हा कुणाचाच काही आक्षेप नाही. आपण सगळेच हा निर्णय मान्य करू, पण मग सावीचं काय? होय, सुंदरी अगदी बरोबर बोलते. पण जिला आई मानतोय आजपर्यंत 6 वर्ष, ती आपली आई नाहीच आहे कळल्यावर काय होईल त्या बिचाऱ्या पोरगीच? आज एक बाई येते आणि म्हणते की मी तुझी आई आहे. सुंदरी तुझी आई नाहीच आहे, हे सगळं कसं झेपणार आहे तिला? त्याचा विचार करावा लागेल आपल्याला. सगळं खरंच खूप धक्कादायक आहे. हो ना,
अगोदर बापच नव्हता तिला, आणि मग धनंजयच्या रूपाने तिला नवीन बाप मिळेल अशी आशा दाखवली सगळ्यांनी. मग अचानकच खरा बाप येतो आणि परत मग ती त्या जागी मामड्याला बघायला लागते. आणि आता हे आणि नवीन, ती बिचारी काय काय सहन करेल आणि कसं कसं सहन करणार आहे एवढं. मामड्या दूर गेल्यावर तिला जेवढा त्रास होईल ना त्याच्यापेक्षा जास्त तरी दूर गेल्यावर तिला होणार आहे हे मात्र नक्की. हे सगळं नाही सहन करणार. मग कधीच खरं सांगायचं नाही का तिला? किती वेळ वाट बघायची आपण? एक मार्ग आहे, आपण अनु मॅडम आणि सावी या दोघींना एकमेकींजवळ येऊ देऊया, त्यांना एकमेकींसोबत वेळ घालवू देत, त्यांना एकमेकींच्या सवयी करू देत, एकमेकींवरती विश्वास बसू देत, आणि मग योग्य वेळ आली की तिला सांगून टाकू मी तिची खरी आई नाहीये, अनु मॅडम तिची खरी आई. आणि हे सांगितल्यानंतर मग तुम्ही जाऊ शकता. मला सुंदरीच पटतंय. कळलं ना तुम्हाला सगळ्यांना काय करायचंय? आपल्याला इथून पुढे सावी आणि अनु मॅडम यांना एकत्र आणण्यासाठीचे प्रयत्न करायचे, जेणेकरून सावी मला विसरून जाईल. हे सगळं मी फक्त सुंदरीसाठी करते, उगाच जवळीक दाखवू नकोस. बघ प्लीज, गैरसमज करून घेऊ नको. सुंदरी समोर होती, तिचा युक्तीला संशय येऊ नये म्हणून मी असं वागलो. तरी तुला वाईट वाटलं असेल तर आय एम सॉरी. तुझ्याशिवाय आयुष्य कसं जगू शकेन मी? तू माझं सर्वस्व झाली होतीस ग. तू माझ्या पोटी जन्म नाही घेतलास, पण तुझ्या आई या हाकीनं माझ्यातल्या मातृत्वाला जन्म मिळाला ग. तुझ्याशिवाय कसं जगेन मी सावी? नशील तर कसं होईल ग माझं सावी? तू आलीस आयुष्यात म्हणून मी जगू शकले, मी पुन्हा हसू शकले. माझी आई होती, माझी मैत्रीण होती, माझं सगळं काय होती. पण आता या घरात तुझी किलबिल नसेल तर सगळं घर पूर्ण पडेल ग सावी.
आता तू निघून गेल्यावर आई म्हणून कोण हात मारणार गो मला? आई तुला काही कोणी बोललंय का? तू आत्ताच्या आत्ता मला सांग, मी ना चांगलंच बघते त्यांच्याकडे. सांग नाही सावी. आई तू असे रडलीस ना मग मला पण रडू येतो. रडू नको ना प्लीज, रडू नकोस बर. मी आहे ना, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. रडू नकोस बर, रोईपूस आणि स्माईल कर.